मम्मी येतय की मी जाम. हा हा ये बेगिना ये हा. हो येतय येतय अर्धा एक तासात येतय. हा ये. हा. छत्री मेलय आता मी मेलय. काम करते जाणं येत नाही घरात तशी बाहेरच काढतली. मेलय आता. A few moments later. अगे बाई वाजले कितके अजून चिनू इला नाही कसा. अरे देवा वाजले बघ कितके. 2 hours later. शी बाई वाजले बघ कितके अजून याचा परत पत्तो नाही खय रावला. फोन तरी लायतय. फोनही लागणार हा नाही खय रावला काय माहिती. बघतोय आता बाहेर तरी जाऊ. हा बुची तू काय समजतं मी ऍडमिट झालाय काय का एकावरची वाट बघून होतोय तुझी. चल घरात चल. आणि तू छत्री रवली हरवलंय काय माहित नाही. तू घरातच नाही घेतलंय म्हणून आधीच बाहेर बसलोय. बरं केलंय बस तयच बस. साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.